आज मी तुम्हाला जी भाजी दाखवणार आहे ती अगदीच वेगळी आहे। बरेच वेळा बघा आपण शहाळं पितो आणि त्याची जी मलाई राहते त्या मलईपासून आपण आज अगदी सोपी अशी भाजी करणार आहोत। सुरुवात करूया। इथे मी 3 शहाळ्यांची मलाई घेतलेली आहे। हे असे लांब लांब तुकडे करून घेतलेले आहेत। जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याचे छोटे छोटे स्क्वेअर तुकडे सुद्धा करू शकता। सगळ्यात आधी आपण गॅस ऑन करूया। इथे 2 टेबलस्पून एवढं तेल घेऊया। अर्धा टीस्पून राई टाकून घेऊया। राई आपली छान तडतडलेली आहे। आता पाव चमचा हिंग घालून घेऊया। 1 लाल सुकी मिरची मी घेतली होती ते घालून घेऊया। 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर आहे। अर्धा टीस्पून हळद। लगेचच आपल्याला हे शहाळ्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत। मसाला करपून द्यायचा नाही आहे आपल्याला। छान सगळं ढवळून घेऊया। इथे मी साधारणतः 1 टेबलस्पून एवढा गूळ घेतलेला आहे आणि 1 टेबलस्पून एवढा चिंचेचा कोळ आहे। सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे। इथे आता अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारणतः पाव कप। जर शहाळ्याचं पाणी घातलं तर जास्त छान होईल। आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। व्यवस्थित ढवळून झाकण ठेवून एक 5 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं। ही भाजी ना मी कोकणात खाल्ली होती आणि मला ती एवढी आवडली कारण करायला सोपी पण तेवढीच चविष्ट। तर आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत। आपण झाकण उघडून पाहूया। खूप छान सुगंध सुटलेला आहे। तुम्ही पाहू शकता आपली भाजी जवळजवळ तयार आहे। आता आपण ह्याच्यात नारळाचं दूध घालायचं। हे अर्धा कप नारळाचं दूध आहे ते घालून घेऊया। नारळाचं दूध घालताना गॅस बारीकच ठेवायचं आहे, नाहीतर दूध फाटू शकतं। हे दूध घातल्यानंतर खूप वेळ आपल्याला भाजी शिजवायची नाही आहे कारण नारळाचं दूध फाटण्याची शक्यता असते। त्यामुळे 1-2 उकळी आली की आपण गॅस बंद करायचं आहे। इथे 2 टेबलस्पून एवढं साधारण खोबरं घातलेलं आहे। थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ढवळून घेऊया। बघू शकता आपली भाजी छान झालेली आहे। रंगसुद्धा खूप छान आला आहे आणि चवीलासुद्धा तितकीच छान आहे। इथे तुम्ही बघू शकता 1 उकळी आलेली आहे। आता लगेच गॅस बंद करायचं आहे। आपली शहाळ्याची भाजी तयार आहे। कशी वाटली तुम्हाला? अगदी 5 मिनिटात होणारी आहे, सोपी आहे आणि तेवढीच चविष्टसुद्धा आहे। तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता, अगदी चपाती भाकरी। पण खरं सांगू का, मला ही भाताबरोबर खूप आवडते। तर तुम्ही नक्की करून बघायची आहे आणि कशी झाली ते आम्हाला सांगायला विसरायचं नाही आहे। आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे।